नमस्कार. अगदी कोणीही बनवू शकेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये आज आपण पनीर भुर्जी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही मिरचीच्या तिखटाच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला ठेचून घालायचं आहे. तुम्हाला जर मिरची आणि लसूण ठेचून घालायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला याची पेस्ट बनवून घेऊ शकता. पनीर भुर्जीमध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा घातल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीचा ठेचा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला पनीर घ्यायचं आहे. पनीरला आपल्याला या पद्धतीने हाताने मॅश करून घ्यायचं आहे. जेवढं हाताने पनीर मॅश होईल तेवढंच पनीर आपल्याला मॅश करायचंय. खूप जास्त पनीरला बारीक करायचं नाहीये. इथे पनीर व्यवस्थित मॅश करून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये पळीभर तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर आपल्याला तयार केलेला लसूण आणि मिरचीचा ठेचा परतून घ्यायचा आहे. तर मिरची खूप लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची नाहीये. अगदी कच्चेपणा जाईपर्यंत ही पेस्ट परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा अर्धवट शिजल्यानंतर यामध्ये आता आपल्याला एक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आधीच घातल्यामुळे टोमॅटो आणि कांदा सुद्धा लवकर शिजला जातो. कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी छान वाफ काढायची आहे. 5 मिनिट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा धणे जिऱ्याची पावडर आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि 2 ते 3 मिनिट मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मॅश केलेलं पनीर घालायचं आहे आणि पनीर सुद्धा मसाल्यांमध्ये व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. पनीर व्यवस्थित परतून झाल्यानंतर झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. 5 मिनिट झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला आपल्या आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि भुर्जी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर ही भुर्जी आपण पाणी न घालताच वाफेवरती बनवलेली आहे. तर इथे तयार झालेली आहे पनीर भुर्जी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये ही पनीर भुर्जी तयार होते. तर ही भुर्जी तुम्ही टिफिनमध्ये किंवा मग नाश्त्याला सुद्धा बनवून खाऊ शकता. अगदी पौष्टिक आणि झटपट तयार होणारी आहे. तुम्ही ब्रेडसोबत, चपातीसोबत ही भुर्जी खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबा. म्हणजे मी टाकलेल्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.